घ्या गोड गोड बोला, तिळगुळ आमचे सांडू नका, आमच्याशी भांडू नका. बघा कशा याच्यामध्ये डाळवाची डाळ दिसते मस्त, तीळ आणि गूळ दोन्ही दिसत आहेत बघा. प्रमाणात खय कमी जास्त नाही. ह्या काय गुलाबा गोवान दिल्यान. होय सकाळी सकाळी होय. वर्षाचं पहिलं सण. सणाची म्हटलं गुलाबा घेऊन यावं बाजारात गावली तर हळदी कुंकू नाहीला. होय, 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 होय. त्याच्यात सगळ्यात मोठा हळदी कुंकू आणि वर्षाचं सगळ्यात पहिलं सण तो कुठलं? त्याच्या आधी त्या सगळा रवान दे, त्यांना आधी हॅपी न्यू इयर करूया. अरे हा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. परब परिवाराकडनं नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमका या वर्ष आरोग्यदायी, भरभराटीचा, समृद्धीचा, आरोग्यदायी पहिला जाऊ दे. होय होय बाबा, आजकाल नवीन नवीन काय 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 आजार येत राहतात. सगळ्यांना आरोग्यदायी जाऊ दे. बाकी सुख समाधान समृद्धी तर येतच राहतली आरोग्य चांगलं असलं तर. हा, आणि आमच्याकडनं परब किचन कडनं हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाची नवीन कढई. बघा चेहरो पण दिसतो. आमचं चेहरो पण दिसता. उद्घाटन आज मकर संक्रांतीच्या रेसिपी सकट सुरुवात. काहीतरी नवीन वया ना रेसिपी, बरोबर. तर ह्या नवीन. गेल्या वेळेस चमच्यान हलवलेले लाडू केलं. आता नवीन कढईत केलेले. आता पाळलो हलवून हलवून थकला, म्हटला ना आता कढई वाजून सुरुवात करूया. चला रेसिपी कुठले लाडू दाखवायला ते तरी सांगा. आधी नाव घेऊया. हा घ्या. आता एवढी गुलाबा आल्यांचं नाव घेऊक नको. प्रेमाचं प्रतीक. हा. तो मग दुर्वा पण असतोय. तिळासारखा असावा स्नेह, तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी गोडी, ईश्वर चरणी हीच प्रार्थना, राहू दे शांताराम आणि माझी जोडी. अरे वा, 20 वर्ष झालेली आहेत, पुढची 25 वर्ष म्हणजे टोटल किती? 20 प्लस 25 किती ते सांगा. हा तेवढी बस ना की अजून हवी? फक्त पोरा व्यवस्थित मोठी होऊ दे, आमची जोडी गही पण रवा दे. चला, आता तिळाच्या लाडू सुरुवात करूया. तीळ आणि गुळ. तिळगुळ. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. हा आता मी पण नाव घेते. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. श्रीकांत रावांचं नाव मीच घेते. असंच काहीतरी होतं पण विसरली. चला आता सुरुवात करूया. भार्गवचा हलवते तुला. ते पण चांगलं आहे. भार्गवचा हलवते तुला. बघा ऑन द स्पॉट. आता कढई गरम होईसर मी जाते कॅमेऱ्याच्या मागे. चला आता आपली कढई तापली. किती माप घेतलं ते तरी सांगा. आता हे पाव किलो तीळ, त्याका बरोबर पाव किलो गुळ चिरून घेतलाय, म्हणजे पटकन मेल्ट होतला. आणि मनासारखे जेवढे होय हा, तुमका आवडत असेल तर. पण मी हे 100 ग्राम घेतलंय, 20 ग्राम डाळवा घेतलाय आणि आपली चमचाभर वेलची. चला आता कढई आपली तापली. माप तापली, वास इलो. नवीन भांड्याचा वास येता बघा. जसा नवीन पुस्तकाचा सुगंध येता तसं नवीन भांड्याचा सुद्धा वास येता. सुगंध नाहीये ना, वास येता भांड्याचो. सुगंध पुस्तकाचो वेगळोच असता. माका लय आवडता. आता हे कधपर्यंत भाजून घेऊय? फक्त फुलाक वय तडतडाक लागले की झाला. जास्त लालसर आणि काळपट भाजायचे नाही, मग लाडू कडवट लागतात. ही टिपा. मंद आचेवर आपल्या फक्त ही 4 मिनिटं भाजू गई. मिनिटान म्हणालाच तर, पण मंद आचेवर. आणि असाच जर तुमका मिनिटान नाही बघूची तर हे तीळ थांबलास की तडतडाक लागेपर्यंत भाजूचे. आता बघा मी थांबले पण तडतडत नाहीत. जेव्हा हा त्याने कळतात फुलाक वयत ते, म्हणून हलवत राहावं वया, असे ढवळत राहावं. तीळ टाकलास आणि बाजूक झालास किंवा थांबलास बाबा तडतडांदे तर खालचे तीळ जळतले, करापतले. आवाज येता. तडतडाक लागले आणि थोडे थोडे पुढचे बघ लाल पण होक लागले. आता मी गॅस बंद करतोय. नाही तर ते काळपट दिसत. हा, काळपट दिसले नाही, लालसर दिसतले आणि कडवट लागतले लय जर करपले तर. आता काय काढून घेऊया ना. काढून घेऊया त्या ताटामध्ये. बघूया. अरे ते थोडे हातात असे भाजतात. फुलले फुगलो. हा हे बघा. आता हे शेंगदाणे मी भाजून घेतलंय, पण ह्याच्यातले अर्धे ना मी गारकन फिरवते. एकदाच भांडा, सरोजच्या भाषेत नाही माझ्या भाषेत गारकन फिरवते. हे बघा. वाईज रवले. हा, असे अख्खे किती ठेवायचे माहितीये? हे दिसतात लाडवामध्ये बरे. तर हे पण ह्याच्यात घालून घेऊया. या सगळ्यांना एकत्र मिक्स करून घेऊया, म्हणजे नंतर कसा गुळ तापला की आपल्यात घाई नको ढवळूची. गुळ तापला. हा, या डाळवा.
त्याच्यात वेलची वेलची मस्तच लागतं. वेलची थोडीशीच घातली मग हे गुळात पण घालू कोई. ह्या गरमच हा. आता आपली कढई तापलेली हा तोपर्यंत लगेच पेटवते आणि गुळ टाकते. वायस तूप 1 चमचाच तूप. भार्गवने होकार दिल्याने व्या. आता ह्या बारीक चिरून गुळ घ्यायचा आणि ता टाकायचा. चिरल्यावर काय होता लवकर मेल्ट होता. आता ह्या रवतल्या मी ढवळत घ्या चमचो. आणि पाक कसा करूचा तोपर्यंत भार्गवाक थारवूक जाता. गुळ चिरून घेतल्यामुळे आपला लवकर मेल्ट झाला. आता नुसता मेल्ट नाही करून घ्यायचा. असाच मेल्ट करून जर तुम्ही घेतलास तर लाडू नरम पडतले. त्यासाठी आपण करतलो त्याचो पाक. आता ते काय येतलो फेस. झाला ना तुमचा. आता ते का फेस येईल. आत्ताच तवला बारीकच गॅस ठेवलेला आहे. आता ते काय फेस येतलो बुडबुडे येतले. ही प्रोसेस झाली पाहिजे नाही हो. हे बघा असा. तरी पण दुसरी टीप दाखव. दुसरी टीप आता दाखवते. पाणी घ्यायचा वाटीमध्ये आणि हो थेंब असो गळवायचो. आणि हो थेंब असं उचलून बघायचो. हो बघा म्हणजे आपलं पाक तयार. आणि दुसरं म्हणजे हे बघा असं झालं पाहिजे. हा पुरा फेस आहे उपाया. आणि गॅस बंद केलाय मी. आपलं पाक तयार झालो. हो बघा आता ह्यो असो. ही माझ्या पहिल्या रेसिपी पासून पण ह्यो आता असो दगडासारखं आवाज येलो टन. गॅस घालवलंय. आता कढई घेतलाय खाली. आता एका हातीन ढवळूचा आणि एका हातीन वैरूचा. नाहीतर मग नाही होणार ना लाडू. होतात तर काय झालं पण थंड झाले की परत गरम करूची लागत. आता ही जाड बुडाची घेतलं म्हणून काय एवढ्या लवकर ही होऊची नाही थंड. पटापट करू. हां आता ही उरलेली वेलची पण मी घालून घेते सगळी. लाडू लागतात मस्त पण मेहनत किती असतं ना. पण पटकन होतात नाही हो. हो हे लाडू पटापट होतात. ज्याका पाक जमलो ना त्याका तिळाचे लाडू जमले. मेन काय पाक. नाही तर कडक होतात ना काय काय जण असं हो. म्हणतात दगडासारखे लाडू दिले हो. होते. हा गेल्या वर्षीचीच गंमत आहे. एकाच्या केलेलं नाव नाही सांगायचो. त्याचे लाडू होते दगडासारखे कडक. आता सार्वजनिक पूजेत पण असाच असता. हो विकत आणतात ना एवढे लाडू खय करतले. आणि ते असतात दगडासारखे कडक. जा तूप टाकलेले ना लाडवात त्याच चमच्या कशा हात चोळलाय बघा लागला. आता हे हो गरम गरम असतानाच. आई तुम्ही खोबरा सुद्धा घालू शकता सुक्या भाजून. आम्ही प्रत्येक लाडूत घातलं आणि रोज खोबरा खाऊन खाऊन आता कंटाळलो. म्हटलं आता ह्या वेळेला वेलची होती. वेलची संपली नाही. बघा असे पटापट पटापट गोल गोल आकाराचे लाडू बनवायचे. हे शेंगदाणे बघा अर्धे अर्धे रवले आहेत ना ते असे दिसतात. भारी गमतात. भारी लय भारी. तुमका एकसारखे वय असतील तर आमची गेल्या रेसिपीची लिंक खाली दे. चमच्याचो आणि एकसारखं माप. हे थोडे वर खाली हा चालते. हे आपल्याला घरीच खाऊचे ना एवढा निसर गेलो बघा. तरी पण असंच एकसारखे असे काय एकदमच नाही. हा अंदाज असतो ना आपलो. अरे उडालो. मस्त हो. गोल गोल आता हे तिळाचे लाडू असेच ठेवले ना गरम गरम तुमच्या दाखूसाठी ठेवलं. हे जर असेच ठेवलं ना तर थोड्या वेळाने असाच उचलूक होईल. हा ना. की त्या गरम गरम मध्ये एकमेकाक चिटाकतले. त्यामुळे असे ठेवायचे नाही. ताटात पसरून ठेवायचे. थंड झाले मग एकत्र ठेवा. एकावर एक ठेवा. कायो कर डब्यात भरून ठेवा. हा. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी एक लाडू नाही तर केवढे पण लाडू 5 देवाला दाखवा. तिळगुळाचे फुटाणे सफेद हा आणि हे 5 लाडू देवाला दाखवून सुरुवात करा नवीन वर्षाची. आणि हळदी कुंकवाची. पाव किलोच्या प्रमाणात 50 लाडू झाले बघा. लाडूची बघा. हा लाडूची साईज मोठी नाया. भार्गव सारखी छोटी नाया चांगली मोठी आहे. दुर्वांग एवढी. तर असे हे लाडू तुम्ही नक्की करून बघा. परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. आणि लाडूचे रेसिपीची लिंक खाली देता सरोज. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या नवीन ट्रिक हात भाजून साठी त्याची पण लिंक देतात. ती पण जाऊन नक्की बघा.
चला धन्यवाद. हे पाव किलो मध्ये किती झाले? 50 50 झाले. चला टाटा.